तर असं हे ओरिएंटेशन डे म्हणजे हा उद्घाटन दिवस आहे. पहिल्या दिवशी आपण काय बघणार आहोत, तर आपला हा वर्ग कुठल्या माध्यमातून होणार आहे, त्यानंतर कशाप्रकारे होणार आहे, रोज किती वेळ होणार आहे आणि कम्युनिकेशन म्हणजे कशाप्रकारे संपर्क साधता येईल तुम्हाला. तुमच्या काही अडचणी असतील, तुम्हाला प्रश्न असतील मनात. बऱ्याच जणांनी हँड रेज केलेले आहेत, पण क्षमस्व तुम्हाला आत्ता मी कोणालाही अ, वेळ देऊ इच्छित नाही, कारण की आपण क्लास नंतर आपल्या अध्ययन वर्गानंतर निश्चितच एक 15 मिनिटं ठेवूया आणि त्या तुमच्या प्रश्नांची नक्कीच उत्तरं दिली जातील. कुठलीही काळजी करू नका. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं निरसन केलं जाईल. फक्त थोडा वेळ द्या आणि एकदम एकदम सगळ्यांना अनम्यूट करू शकत नाही, कारण सगळ्यांचे आवाज जर माझ्यावर एकदम आदळले तर मला कुणालाच उत्तर देता येणार नाही. त्याच्यामुळे आपण थोडंसं पेशंटली घेऊया. आपल्याबरोबर किरण प्रभूजी आहेत. ते माझ्याबरोबर को-होस्ट म्हणून आहेत, जे अनुवाद वाचन करतील अध्यायामध्ये. त्यानंतर अंजली माताजी ज्यांनी आता अध्याय पठण केलं, तर त्या सुरुवातीला येऊन रोज अध्याय पठण करणार आहेत, श्लोकांचं पठण जे आपण बघितलं आता. आणि मग हरे कृष्ण अंजली माताजी, तुम्हाला मी को-होस्ट केलं आहे. येस माताजी, मी तुम्हाला को-होस्ट केलेले. तर असा हा आपला पहिला जी स्लाइड आहे ती प्रत्यक्ष श्रीला प्रभुपाद जे इस्कॉनचे. आता मला सांगा चॅटमध्ये, मग तुम्हाला इस्कॉन म्हणजे कोणाला माहिती आहे का? तुम्ही सगळेजण इस्कॉनच्या या भगवद्गीतेच्या 18 दिवसात भगवद्गीता समजून घ्या या वर्गाला आलेले आहात. मग हे इस्कॉन काय आहे, त्याचं कुणाला याविषयी माहिती आहे का? किंवा तुम्ही चॅटमध्ये उत्तर देऊ शकाल का? तर खूप आवडेल, तुमच्याकडनं संवाद साधला गेला आणि तुम्ही जर काही प्रश्नांची उत्तरं देऊ इच्छिताल. कृष्ण भावना भावित, अगदी बरोबर वसुधा माताजी. इस्कॉन टेम्पल, हरे कृष्णा. बरोबर, हरे कृष्णा हा महामंत्र आहे आणि इस्कॉन म्हणजे इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस. ISK आणि CON हे कॉन्शियसनेस साठी, म्हणजेच आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटना असं याचं नाव आहे. आणि ज्याचे संस्थापक आहेत श्री श्री श्रीला प्रभुपाद AC भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद, की ज्यांनी या इस्कॉनची स्थापना केलेली आहे. मला सांगायला खेद होतोय किंवा आनंदही, पण या इस्कॉनची, पहिल्या इस्कॉनची स्थापना ही परदेशामध्ये झालेली आहे. 1966 साली न्यूयॉर्कमध्ये झालेली आणि 1971 साली कलकत्त्यामध्ये पहिलं इस्कॉन आलंय. कारण दुर्दैवाने भारतीयांकडनं तेवढा प्रतिसाद न मिळाल्याने प्रभुपादांनी याच कृष्ण भावनेचा प्रचार हा प्रसार परदेशामध्ये जाऊन केलेला आहे. आपल्या गुरूंच्या आज्ञेवरून भक्ती वेदांत सरस्वती गोस्वामी हे त्यांचे गुरु. आणि आता आपण श्रीला प्रभुपादांविषयी थोडंसं जाणून घेणार आहोत. तर श्रीला प्रभुपाद हे इस्कॉनचे फाउंडर, जसं मी म्हटले, वयाच्या 5व्या वर्षापासून ज्यांनी कृष्ण भावना आपल्या मनामध्ये रुजवलेली होती. आणि ही जी रथयात्रा दिसतीये, तर या रथयात्रेची सुद्धा सुरुवात त्यांनी केलेली होती आणि ती पुढे जाऊन परदेशामध्ये केली गेली. परदेशामध्येच तिथे रथाचं रचना केली गेली. पण त्याच्याही आधी 5व्या वर्षी जेव्हा त्यांच्याकडे राधाकृष्णांची मूर्ती होती आणि तेव्हा त्या जगन्नाथाची मूर्ती, तेव्हा त्यांना त्या रथयात्रा करायची होती आणि त्या मूर्ती घेऊन जाण्यासाठी त्यांना रथ हवा होता आणि त्यांनी त्यांच्या वडिलांकडे हट्ट केलेला होता. आणि त्या वडिलांनी त्यांचा हट्ट मान्य करून त्यांना खूप सुंदर असा रथ बनवून दिला आणि मग त्यांच्या सवंगड्यांसह त्यांनी ती रथयात्रा केलेली आहे. त्याच्यानंतर प्रत्यक्ष श्रीला प्रभुपाद हे गृहस्थाश्रमामध्ये होते आणि त्यांनी त्याच्यानंतर 1922 साली त्यांना भक्ती वेदांत भक्ती वेदांत सरस्वती गोस्वामी हे त्यांचे गुरु, हे त्यांना भेटले आणि 1932 साली त्यांनी त्यांच्याकडून दीक्षा घेतलेली आहे. परंतु त्याही नंतर ते गृहस्थाश्रमामध्ये होते आणि त्यांनी प्रीचिंग म्हणजे त्यांनी हा सत्संग, ही कृष्ण भावना पोहोचवण्याचा प्रत्येकापर्यंत प्रयत्न केलेला आहे गृहस्थाश्रमामध्ये असूनच. आणि त्यानंतर मात्र 1959 साली त्यांनी संन्यास घेतलेला आहे आणि मग ते वृंदावनामध्ये राहायला गेलेले आहेत. वृंदावनामध्ये राहून त्यांनी
अनेक पुस्तकं लिहिली आणि मग त्यांच्या गुरूंच्या आदेशावरून, की तू फक्त इथे नाही तर तू अख्ख्या जगामध्ये आणि पूर्ण की परदेशामध्ये जाऊन सुद्धा या कृष्ण भावनेचा प्रसार कर. फक्त भारतामध्ये नाही आणि म्हणूनच मग या जलदूतावरून 1965 साली प्रभुपादांनी प्रवास केलेला आहे आणि 1965 साली ते न्यूयॉर्कला रवाना झालेले आहेत. कोणीही बरोबर नव्हतं आणि फक्त कृष्ण भावना मनामध्ये होती. आणि फक्त ₹40 त्यांच्या हातामध्ये, त्यांच्या खिशामध्ये फक्त $8 होते आणि फक्त तेवढ्याच ज्या काही त्यांच्या आणि मग त्यावेळेचे जे सिंधिया जी कंपनी होती, जी जलदूताची म्हणजे याची कंपनी होती, शिपिंग कंपनी, त्यांनी त्यांना विनंती केली होती आणि त्यांच्या विनंतीवरून मग त्यांना जलदूतावरून प्रवास करता आलेला आहे आणि मग अनेक महिने प्रवास करून ते न्यूयॉर्कला रवाना झालेले आहेत. या प्रवासामध्येही अनेक संकटांना तोंड दिलेलं आहे आणि अक्षरशः त्यांना अ, हृदयविकाराचे झटके आलेले आहेत प्रभुपादांना, की त्यांना त्या सगळ्या थंडीमध्ये आणि सगळ्या त्या ज्या काही प्रवासाच्या ज्या घडामोडी चालू होत्या आणि ज्या काही त्यांना त्या सिच्युएशन्समध्ये त्या परिस्थितीमध्ये जे काही अनुभवायला लागलं, ते खरोखरच खूप संकटांना तोंड देणारं होतं आणि त्या सगळ्या संकटांवर मात करून प्रभुपाद हे परदेशामध्ये गेलेले आहेत. फक्त कृष्ण भावना मनामध्ये होती आणि ती कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजू करायची होती. हा एकच दृढ विश्वास मनामध्ये होता आणि तो दृढ विश्वास घेऊन ते रवाना झालेले आहेत आणि मग अनेक पुस्तकं लिहिली बघा आपल्या गुरूंच्या आदेशावरून ही अनेक पुस्तकं लिहिली त्यांना छाप आणि तू कृष्ण भावनेचा प्रसार कर. आणि मग अनेक हिप्पी म्हणू नका, की जे अंमली पदार्थांच्या आहारी गेलेले आहेत. अशा अनेक की जिथे सामान्य माणूस उभा सुद्धा राहू शकणार नाही, अशा ठिकाणी प्रभुपादांनी कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवायचा प्रयत्न केलेला आहे. तो प्रयत्न खरोखरच खूप अतुलनीय म्हणजे त्याला काहीच तुलना नाहीये कशाचीच. आणि कोण होतं बरोबर? तर कोणीच नव्हतं हो, की तिथे कोणीतरी रिसीव्ह करायला आहे त्या जलदूतावरून उतरल्यावर तर कोणीही नाही. आणि म्हणूनच मग अनेक अ, महिन्यानंतर की त्यांनी मग तिथे राहिले प्रभुपाद आणि त्यांनी त्या बॅक टू गॉडहेड जसं मी इथे म्हटलं, की हे मॅगझीन लिहिलं, अनेक पुस्तकं लिहिली आणि मग कुठेतरी पुढे जाऊन 1971 आणि 1965 साली जसं मी म्हटलं, तशी ही इस्कॉनची स्थापना करण्यात आली आणि त्यामध्ये न्यूयॉर्कमध्ये ती पहिल्यांदा कारण काही हातामध्ये काही चिपळ्या घेतलेल्या होत्या. अ, काय म्हणतो ना आपण ती सगळी ही अशी जी आहेत, हे टाळ मृदुंग ही टाळ घेतलेल्या होत्या आणि फक्त कीर्तनाला सुरुवात केलेली होती आणि काही क्षणातच बऱ्याच तरुणांनी ते तरुण त्यांना सामील झाले आणि मग अनेक असा तिथे वृंद तयार झाला आणि अनेक लोक तिथे सामील होत गेले, की जिथे परदेशामध्ये कृष्ण कोण आहे हे माहीत नसून महाभारत काय आहे हे सुद्धा जिथे माहिती नव्हतं, की कशाप्रकारे कुठे भगवद्गीता सांगितली गेली होती, या कशाचाही काहीही ज्ञान नसतानाही ज्या ठिकाणी प्रभुपादांनीही या कृष्ण भावनेचा प्रसार प्रभुपाद करू शकलेले आहेत. कारण अत्यंत दृढ निष्ठेने प्रभुपादांवर विश्वास ठेवलेला आहे. जे काही प्रभुपादांचं आचरण होतं, त्या सगळ्या आचरणाला इतकं अनुकरण केलं, त्याचं अनुसरण केलं गेलं त्या सगळ्या परदेशी व्यक्तींकडून आणि परदेशी त्या समुदायाकडून. अशा प्रकारे मग त्या इस्कॉनची स्थापना वेगवेगळ्या ठिकाणी झालेली आहे. प्रभुपादा पॅलेस ऑफ गोल्ड आपण यूएसए बघतो, यूकेमध्ये आहे. त्यानंतर युक्रेन जिथे आता युद्धसदृश परिस्थिती होती, तिथे इस्कॉननी बरंच काम केलेलं आहे आणि तिथे अन्नदान केलेलं आहे. अन्नदानासाठी तर आपण बघतो, की आंतरराष्ट्रीय ही संघटना खूप, खूप, खूप काम करते, की जिथे अक्षरशः लाखो लोक रोज महाप्रसाद जेवतात आणि जिथे अन्नदान केलं जातं. कारण प्रभुपाद एकदा उभे होते आणि काही ठिकाणी लोकं भीक मागत होते. तेव्हा प्रभुपादांनी काही लोकांना अशी इन्स्ट्रक्शन्स दिली आणि सूचना दिल्या, की पुढच्या 10 किलोमीटरमध्ये कोणीही इथे उपाशी राहणार नाही आणि अशा या उपदेशावरून तिथे इस्कॉनमध्ये अन्नदानाला सुरुवात झालेली आहे. मग अनेक देणग्या मिळत गेल्या. भगवंतांच्या कृपेने अनेक मोठे-मोठे इंडस्ट्रियलिस्ट आणि बरेच लोकं पुढे आले, की ज्यांच्या सगळ्या मदतीने ही गोष्ट पुढे सरसावली गेली. मग मायापूर या ठिकाणी जसं आपण म्हणतो इस्कॉनची राजधानी आहे, त्या ठिकाणी इस्कॉनची स्थापना करण्यात आली, की जिथे आज प्रत्यक्ष जे काही महत्त्वाची जे इस्कॉनच्या संदर्भातले जे निर्णय घेतले जातात, ते सर्व मायापूरला मुख्य स्थान आहे तिथले. आणि मग हा प्रभुपादांचा प्रवास दाखवलेला आहे, की बऱ्याच 25 कंट्रीज मधून, देशांमधून ते प्रवास करून आले. त्यानंतर त्यांनी
परत ते भारतामध्ये परत आले, जिथे ते दिल्लीमध्ये राहत होते. वृंदावनामध्ये तिथे ते राहायला होते आणि मग त्यांनी तिथून अनेक पुस्तकं लिहिली आणि प्रसार केलेला आहे बऱ्याच गोष्टींचा. असं हे इस्कॉनचं मंदिर, आपण हा जो उपक्रम आहे, हा इस्कॉनचा उपक्रम हा इस्कॉनच्या श्री श्री राधा गोविंद हे मंगलोरचं मंदिर आहे. कर्नाटकामध्ये मंगलोर जे गाव शहर आहे, तिथे कर्नाटक या भागामध्ये, या राज्यामध्ये हे मंदिर आहे आणि या मंदिराच्याच तर्फे हा उपक्रम श्री नामनिष्ठ प्रभूजी, जे या मंदिराचे अध्यक्ष आहेत, ज्यांच्याविषयी मी सुरुवातीलाच बोलले आणि त्यांना आपण साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेतलेत. कारण आज शत शत धन्यवाद नामनिष्ठ प्रभूजींना, की आज जवळ-जवळ 7.5 ते 8 लाख लोकांपर्यंत ही भगवद्गीता पोहोचलेली आहे घराघरामध्ये. की सांगण्याचा महत्वाचा मुद्दा असा, की प्रत्यक्ष आय-आय-टीतनं बी-टेक झालेले नामनिष्ठ प्रभूजी, जे आता मंगलोरमध्ये स्थित आहेत आणि जे मंगलोरच्या इस्कॉन टेम्पलमध्ये वास्तव्याला असतात आणि तिथेच ते कायम असतात. तर त्यांनी हा उपक्रम जो सुरू केलेला आहे, हा पॅन्डेमिकमध्ये, जेव्हा ही कोविडची जी काही संसर्ग सुरू झालेला आहे आणि ही कोविडची लाट आलेली आहे, तेव्हा 2020 च्या जूनपासून त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि आज 32वी ही बॅच आहे. आणि अक्षरशः सातत्याने ही बॅच दर महिन्याला 18 दिवसाचा हा यज्ञ असतो आणि आज याच अ, माध्यमातून अनेक लोकांपर्यंत घरात बसून ही भगवद्गीता पोहोचलेली आहे आणि हे भगवद्गीतेचं ज्ञान पोहोचवायचा प्रभूजींनी प्रयत्न केलेला आहे. आम्ही खारीचा वाटा म्हणून याच्यामध्ये कुठेतरी आपण म्हणतो तसं गेले 2 वर्षे मी या इस्कॉनच्या संपर्कात आहे आणि खरोखर म्हणजे भगवंतांचीच कृपा आणि कुठेतरी आपण म्हणतो ना, की पुण्याई याची, की आपल्याला अ, या इस्कॉनच्या म्हणजे हे असोसिएशन मिळालंय, कुठेतरी हा संपर्क झालेला आहे आणि नामनिष्ठ प्रभूजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा इस्कॉनचा भगवद्गीतेचा उपक्रम चालवतोय. भगवंतांच्या कृपेने मी हे अध्ययन वर्ग तुमचा घेतीये. मीही स्वतः 5व्या 6व्या टप्प्यावरती अजूनही भगवद्गीता सखोलरित्या कुठेतरी तत्वज्ञानाच्या आधारातून भगवद्गीता अजूनही शिकतीये आणि त्याच्याच बरोबर मग इतर अनेक उपनिषद आहेत. त्यानंतर नेक्टर ऑफ डिव्होशन, ज्याला उपदेशामृत म्हणतात आणि नंतर भक्ती रसामृत सिंधू, अशी अनेक पुस्तकं आहेत जी गोस्वामींनी लिहिलेली आहेत. जे प्रभुपादांच्या आधी म्हणजे चैतन्य महाप्रभूंच्या काळानंतर जे गोस्वामी झालेले आहेत, त्यांनी ह्या अनेक पुस्तकांचा आणि उपनिषदांचं, जे उपनिषद आहेत त्यापैकी ईशोपनिषद, या सगळ्याचा अभ्यास असा पुढच्या टप्प्यांवर केला जातो. मग म्हणूनच पुढे जाऊन सांगायचंय, की ही भगवद्गीता म्हणजे सगळ्या समस्यांचं कुठेतरी उत्तर आहे आणि ही एक आध्यात्मिक डिरेक्टरी आहे. मग प्रत्यक्ष महात्मा गांधी असे म्हणून गेलेले आहेत, आइन्स्टाईन असं म्हणून गेलेले आहेत, की मग ही भगवद्गीता म्हणजे त्यांचं इन्स्पिरेशन आहे, कुठेतरी प्रेरणा आहे. आणि मग ही भगवद्गीताच का हो? अनेक 700-800 की कितीतरी कितीतरी काय म्हणतो ना त्याला आपण, अनुवाद केलेले आहेत आणि भाषांतरं केलेली आहेत. मग हीच जशी आहे तशी का? तर ती कुठेतरी या गुरु परंपरेतून आलेली आहे. मग ही गुरु परंपरा म्हणजे काय? तर ही गुरु परंपरा म्हणजे या श्रीला प्रभुपादांना आपण इथे बघतोय, त्यांचे गुरु भक्तिवेदांत सरस्वती महाराज, त्याच्यानंतर त्यांचे जगन्नाथजी बाबा ठाकूर आणि मग जे त्यांचे पुढचे गुरु आहेत हे सगळे, ते नारद आणि मग ब्रह्मा आणि प्रत्यक्ष भगवंतांकडून. मग ही जी गुरु परंपरा आलेली आहे, ही प्रत्यक्ष गुरु भगवंतांकडून आलेली आहे. आणि म्हणून बऱ्याच वेळेला आपण असे लेख वाचतो. आता गेल्या आठवड्याच्याच महाराष्ट्र टाइम्समध्ये लेख होता, की ज्याच्यामध्ये भगवद्गीतेचंच महात्म्य का, की प्रत्यक्ष भगवंतांनी गायलेलं गीत आहे. आपण अनेक उपनिषद बघतो, अनेक वेद वाचतो, इतर अनेक आध्यात्मिक गोष्टींचा अभ्यास करतो, जिथे भगवंतांविषयी सांगितलं जातंय, पण इथे प्रत्यक्ष भगवंतांनी दिलेलं हे ज्ञान आहे आणि प्रात्यक्षिक ज्ञान आहे, जे तत्वज्ञान आहे. आणि म्हणूनच हे गुरु परंपरेच्या माध्यमातून आल्यामुळे ही भगवद्गीता ही जास्त महत्वाची आणि याचं महात्म्य जास्त आहे. कारण कुठल्याही प्रकारचा खंड न पडता, एखादा फोन चार्जिंगला ठेवतो हो आपण, चार्जिंगला ठेवल्यानंतर तो चार्ज झालाय की नाही हे जेव्हा तपासायला जातो, तेव्हा ती जर त्या चार्जरची वायर कुठेतरी तुटलेली असली, तर तो फोन पूर्ण चार्ज होणार नाही. होईल का पूर्ण चार्ज? सांगा मला चॅटमध्ये. होईल का तो पूर्ण चार्ज होईल? सांगा चॅटमध्ये. तो फोन पूर्ण चार्ज झालेला दिसेल का तुम्हाला? हो का नाही?
नाही होणार. का नाही होणार? कारण कुठेतरी तो प्रवाह खंडित झालेला आहे. धन्यवाद माताजी आणि प्रभूजी. खूप सुंदर असा संवाद साधा. खूप छोटी-छोटी मी प्रश्न विचारेन, कारण मला कुठलीही अपेक्षा नाही, कारण तुम्ही सगळे इथे अध्ययनाला आलेले आहात. पण हा छोटासा संपर्कही आपल्याला कुठेतरी अ, अ, आपल्याला कुठेतरी जोडला जाणार आणि आपण एका कुटुंबासारखे असणार आहोत 18 दिवसामध्ये. आणि म्हणूनच पुढे जाऊन आपल्याला हा संकल्पही घ्यायचा आहे, की हा 18 दिवसांचा यज्ञ हा सतत कुठेतरी असायला हवाय आणि कुठेतरी सातत्य हवंय त्याच्यामध्ये. आणि म्हणून मग हे सांगण्याचा उद्देश असा, की ह्या 18 दिवसामध्ये प्रयत्नपूर्वक भगवंत आणि अर्जुनांचा संवाद तुमच्यापर्यंत पोहोचवला जाणार आहे. कारण खूप कमी वेळ आहे. हो, हो. 1 तास म्हणजे अत्यंत कमी पडतो आणि मग इतकी सखोल आहे ती भगवद्गीता, की ती तुमच्यापर्यंत पोहोचवायला 1 वर्ष तरी कमीत कमी अवधी लागतो. आणि मग कुठेतरी तुम्हाला पुढच्या टप्प्यांवर तयार करायला, की ती जी मनामध्ये उत्कंठा तयार होईल, ती उत्कंठा तुम्हाला नक्कीच पुढच्या टप्प्यांवरच्या अभ्यासासाठी तयार करेल. आणि तोच प्रयत्न असेल तुमच्यापर्यंत हे ज्ञान पोहोचवायचा. तर हा रोज 1 तास क्लास असणार आहे आपला. 3:30 ते 4:30 असणार आहे. 2:15 वाजता अंजली माताजी श्लोक पठणाला सुरुवात करतील. म्हणून प्रत्येकाने 2:15 वाजता लॉग इन व्हा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी 3:30 वाजता बरोबर प्रयत्न असेल. अगदी 3:30 चे 3:35 पण मी स्वतः 3:30 ला हजर असेन. त्याच्या आधी 2:15 ला श्लोक पठण सुरू झालेलं असेल आणि आपण नंतर उद्यापासून महामंत्राचा सुद्धा गजर थोडा वेळ कीर्तन करणार आहोत. प्रत्येक अध्यायाचं सार तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाणार आहे. कारण प्रत्येक श्लोक तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप कठीण आहे. प्रत्येक अध्यायामधला प्रत्येक श्लोक म्हटलात तर ते इथे वेळेच्या अभावी घेणं खूप कठीण आहे. म्हणून त्या अध्यायाचं सार आणि जे काही महत्त्वाचे श्लोक आहेत त्यातले, ते निश्चितच त्यामध्ये घेतले जातील आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवले जातील. त्याच्याबद्दलचं जे काही एक्सप्लेनेशन, जी काही तुम्हाला समजावून सांगण्याचं आहे, ते सर्व काही सांगितलं जाईल आणि मग निश्चित तुमच्या मनामध्ये प्रश्न तयार होणार आहेत. ते कधी होतील? जेव्हा तुम्ही सातत्याने भगवद्गीतेचा अध्ययन वर्ग उपस्थित राहाल त्याला आणि मग तुमच्या मनात अनेक प्रश्न तयार होतील. मग पहिला अध्याय शिकल्यानंतर काही प्रश्न असतील, पण त्यासाठी पुढे दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असे जेव्हा तुम्ही पूर्ण 18व्या अध्यायापर्यंत अर्जुनाचे प्रश्न संपत नाहीयेत हो. अर्जुनाच्या मनातच जिथे प्रश्न आहेत तिथे आपण काय आहोत? आपण तर अगदी सामान्य आहोत आणि म्हणून हे प्रश्न पडणार आहेत. पण हे प्रश्न निश्चितच तुम्हाला अध्ययन वर्गाच्या शेवटी मी निश्चित 15 मिनिटं तुम्हाला देणार आहे आणि तुमच्याबरोबर संवाद साधणार आहे. मग ह्या पुढच्या पातळ्या ज्या मी म्हटल्या ती लेव्हल 1, 2, 3, 4 जसं ॲस्पिरंट्स कुठेतरी त्याला श्रद्धावान, मग ही श्रद्धा या भक्तीच्या मार्गावरती आलेले आहात, तर कुठेतरी मनात श्रद्धा आहे तुमच्या. या अध्ययन वर्गाला जाऊ की नाही इथपासून कुठेतरी प्रश्न तयार होतो. पण जी भगवंतांविषयी ज्यांना श्रद्धा आहे आणि पूर्णपणे निष्ठा आहे, ती श्रद्धावान असा हा पहिला टप्पा आहे. कारण कुठेतरी ती श्रद्धा मनामध्ये असणं खूप गरजेचं आहे. तरच ते ज्ञान आत्मसात करता येईल आणि मग पुढे जाऊन ते कृष्ण सेवका, साधका आणि पुढचे असे हे 4था, 5वा आणि मग भक्तिशास्त्री असा हा अभ्यासक्रम असतो, की जिथे मग काही नियम असतात. मग त्या दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्यांवरती जसं मी म्हटलं, की उपदेशामृत, भक्ती रसामृत सिंधू असे उपनिषद अशी पण पुस्तकं आहेत ज्याचा ज्याचा संलग्नतेने मग भगवद्गीता त्याच्याच जोडीने मग जे काही भगवद्गीतेमध्ये ज्ञान दिलेलं आहे त्याच्याच अ, माध्यमातून आणि त्याच्याच पुढे असं जाऊन हे या सगळ्याचा अभ्यास केला जातो. मग आता तुम्ही म्हणाल, की मग अध्ययन वर्गाला आलेलो आहोत, तर पुस्तकाची आवश्यकता आहे का? तर निश्चित पुस्तकं आहेत. ही 3 पुस्तकं आपण जे काही तुम्हाला बेसिक पुस्तकं भगवद्गीता जशी आहे तशी ती मराठी व इंग्लिश अशा बऱ्याच लँग्वेजेसमध्ये उपलब्ध आहे. हिंदीमध्ये तुम्हाला मराठी हवी असेल तरी मंगलोरला आहे. तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता किंवा इस्कॉनमधनं कुठेही तुम्हाला अवेलेबल होईल. पण तुम्हाला हवी असतील तर ही त्यासाठी साईट आहे, की जिथे तुम्हाला ई-बुक्स म्हणजे तुम्हाला घ्यायची गरज नाहीये. तर तुम्हाला मी स्वतः सुद्धा पी शेअर करणार आहे ग्रुपवरती. तुम्हाला प्राची माताजी आपल्या ॲडमिन असणार आहेत. त्या तुमच्या संपर्कात असेल आणि त्या तुम्हाला सगळ्या प्रकारचं जे काही कम्युनिकेशन आहे, जे काही तुमच्यासाठी तुमच्याशी संपर्क साधायचा आहे, त्या तुम्हाला साधतील आणि आज तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती ग्रुपवर शेअर केली जाईल. ग्रुपवर प्रत्येक जण अलर्ट राहा आणि ग्रुप तपासत जा. ग्रुपवरती सगळी माहिती भगवद्गीतेचं पण शेअर केलं जाईल मराठी भाषेतलं जे आहे. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाठवल्या जातील. तर ज्यांना ई-बुक्स हवी आहेत त्यांच्यासाठी ही साईट आहे. ज्यांना विकत घ्यायची आहेत पुस्तकं, ज्यांची इच्छा आहे की आपल्या संग्रही भगवद्गीता असावी, मग सेल्फ रिअलायझेशन कुठेतरी आत्मसाक्षात्काराची भावना, त्याच्यासाठी सायन्स म्हणजे शास्त्राला आधारित अशी ती भावना, असं पुस्तक प्रभुपादांचं आहे. मग जिथे कुठेतरी
फ्रिक्वेंटली म्हणजे मनामधले प्रश्न उत्तर जे अनेक वेळा अनेक लोकांकडून विचारले गेले त्याची उत्तरं असं एक पुस्तक आहे. हे सगळा हा संच आणि त्याच्याबरोबर तुम्हाला जपमाळ आणि त्याची बॅग ही फ्री दिली जाईल आणि ती तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये सपोज तुम्ही आज ऑर्डर केली, या लिंकवर जाऊन तुम्हाला ऑर्डर करायचंय. त्या लिंकवर तुम्ही ऑर्डर केली तर एक आठवड्याभरामध्ये तुमच्यापर्यंत सगळं साहित्य पोहोचवलं जातं. भगवंतांचं हे मूर्ती आहे जी मंगलोरला आहे. श्री श्री राधा गोविंद रोज खूप सुंदर सजावट केली जाते. मी रोज तुम्हाला त्याचा दर्शन तुम्हाला घडवीन आणि रोज सकाळी ग्रुपवरती तुम्हाला श्री श्री राधा गोविंदांचं दर्शन घडवलं जाईल. खूप सुंदर अशी सजावट केली जाते. बरेच जण मेहनत घेतात ती सजावट करायला. हे इस्कॉनचं एक खूप खास वैशिष्ट्य आहे. मग WhatsAppच्या माध्यमातून हे सगळं केलं जाईल. कृपया प्रत्येकाने तुम्हाला आत्ता ग्रुप ओपन केला जाणार नाही, कारण एकाच वेळेला बरेच मेसेजेस, मग मेन मेसेजेस सगळे कुठेतरी गहाळ होऊन जातात. तर त्यासाठी इतर कोणालाही कम्युनिकेट करता येणार नाही. तुम्ही माझ्या नंबरवर मला पर्सनली काही कम्युनिकेट करू शकता. पण अगदी जरुरीचं आहे ते. अगदी अर्जंट आहे अशा गोष्टी निश्चित तुम्ही करू शकता. माझा नंबर आहे, प्राची माताजींचा पण आहे. परंतु अगदी वेळ आली आणि तुम्हाला सगळी माहिती पुरवली जाईल. मी इथे रोज क्लासमध्ये तुमचे सगळे प्रश्न, तुमच्या सगळ्या मनातल्या शंका याचं सुद्धा निरसन करेन. त्यामुळे शक्यतो अव्हॉइड करा पर्सनली कॉन्टॅक्ट करणं. कारण जेवढं कारण इतरांचा वेळ आता मीही माझे ठराविक वेळ तुम्हाला सांगेन. कारण काही आपल्या कमिटमेंट्स असतात पर्सनल. मग तुमच्याशी संपर्क नाही तेव्हा तुम्हाला काही नाही सांगितलं गेलं तर असं व्हायला नको. तुम्हाला उत्तरं नाही मिळालीत तर तुम्ही निश्चित आम्हाला क्लासच्या नंतर हे प्रश्न विचारू शकता. मग जे काही टीचर्स आणि ॲडमिन्स आहेत त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. मी पूजा राखे तुमची अध्ययन वर्ग शिक्षिका आहे. आपल्याबरोबर किरण प्रभूजी आहेत जे को-होस्ट आहेत. अंजली माताजी आहेत ज्या अध्यायाचं पठण करतायत. प्राची माताजी ज्या WhatsApp ग्रुप सगळा सांभाळणार आहेत. असे हे सगळे मग प्रत्येकाने आपले अनुभव लिहिलेत. हे सगळे मी तुम्हाला PDF शेअर करणार आहे. त्यामुळे या स्लाईडवरनं मी पटापट जातीये. खूप सुंदर आणि अगदी सिंपल असा हा स्लाईड आहे, की जिथे भगवद्गीता शिकताय तुम्ही, तर कोणी पहुडून, कोणीही आरामात बसून आणि अशा प्रकारे कुठेतरी त्या अध्ययन वर्गाचा आणि भगवद्गीतेच्या अध्ययनाचा कुठलाही अपमान होऊ देता कामा नये आणि म्हणूनच एका ठराविक पोश्चरमध्ये स्वतःला बसणं हे अत्यंत जरुरीचं आहे. या सगळ्या गोष्टी मुलांना सांगितल्या जातात क्लासमध्ये. मला माहिती आहे तुम्ही या सगळ्या बाबतीत खूप अलर्ट असाल. पण एक फॉर्मॅलिटी म्हणून या सगळ्या स्लाइड्स आहेत. त्याच्यामध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं जसं मी म्हटलं, की शेवटी दिली जातील. व्हॉलंटिअर चॅट सपोर्ट म्हणून एक सिस्टम आहे. त्याच्यावरही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. WhatsApp ग्रुपवर आहोत. आपली वेबसाईट आहे. या वेबसाईट आपली Facebook, त्यानंतर तुमचं Instagram, Twitter या सगळ्या माध्यमांशी निगडीत आहे आणि मग अगदीच कुणाशीच नाही तर प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजींचा सुद्धा जीमेल आयडी तुम्हाला दिला जातो, की ज्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. मग ही दानाच्या बद्दलची जिथे आपण भक्ती सेवेच्या मार्गातच जात आहोत आता. मग 12वा जो भक्तीचा अध्याय आहे, तिथे मी तुम्हाला सेवेचा, मग भक्ती सेवा कशी असते त्यामध्ये तुम्हाला दानाबद्दलही सांगितलं जाईल. मग या इस्कॉनचं हे सगळं जे काही इतकी टेम्पल्स आणि इतकी मंदिरं आपण बघतोय, ही सगळी निधीच्या माध्यमातून आणि म्हणून आता नामनिष्ठ प्रभूजी सुद्धा मंगलोरा एक सुंदर मंदिर उभारतायत आणि हे सुंदर मंदिर जितक्या आध्यात्मिक मग त्याच्यामध्ये बऱ्याच आध्यात्मिक उपक्रमांना सोडवण्याचा म्हणजे सुरू करण्याचा त्यांचा मानस आहे आणि त्यासाठी आपण म्हणतो ना, की फूल ना फुलाची पाकळी प्रत्येकाने जे काही प्रत्येकाला शक्य असेल, मग कुठल्यालाही कुठलीही सक्ती नाहीये. हे स्वेच्छेने आहे सगळं आणि म्हणून ह्या सगळ्या लिंक्स आहेत. तुम्हाला काही शेअर केल्या जातील नंतर मध्ये. तर तुमच्या स्वेच्छेने तुम्ही हे सगळं मोफत राहणारच आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कशाचीही फी द्यायची नाहीये. परंतु स्वेच्छेने एक कृतज्ञतेची भावना म्हणून ज्यांना काही दान करण्याची इच्छा असेल, त्यांना निश्चित मग त्यांनीही कुठेही फसू नये. तुम्हाला एक प्रॉपर असं व्यवस्थितपणे सगळी माहिती पुरवली जाईल. तिथेच तुम्ही जा. कुठल्याही प्रकारच्या याला बळी पडू नका. आपण म्हणतो ना फसवेगिरीला. कारण आपण बघतोय, की जसे हे जगामध्ये चांगली लोकं तशीच विकृत लोकं आहेत. त्या कुठल्यातरी माध्यमातून फसवायला बसलेली असतात. तर हेही माध्यम ते वापरतायत. अनेक अनुभव आहेत, की अशा प्रकारची लोकं, की ज्यांना मग ब्लॉक करायला लागलंय. त्यांना खूप वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेत, की ज्याच्यावरनं या गोष्टी जास्त म्हणतात ना, की जास्त स्ट्रिक्टली हे केल्या जातायत, की व्यवस्थितपणे पडताळणी करून पुढे जायचंय. मग त्यानंतर वेबसाईटवर आपली जी वेबसाईट आहे ती Facebookवर आहे, Instagramवर आहे. या सगळ्या माध्यमातून आपण या बॅचचा प्रसार केलेला आहे. प्रत्येक बॅचचा प्रसार करतो. हे खूप आधीची आहे त्याच्यामुळे बॅच 22 बद्दल लिहिलंय. तर या प्रत्येक अध्ययन वर्गाचा प्रसार या सगळ्या माध्यमातून केला जातो. 12
वर्गातून म्हणजे 12 भाषांमधून ही भगवद्गीता प्रत्येकापर्यंत पोहोचवली जाते. वेगवेगळ्या माध्यमातून, मग इंग्लिश, हिंदी, मल्याळम आणि त्याच्याबरोबर ही क्विज म्हणून जसं लिहिलेलं आहे, तर ही जो क्विज प्रकार आहे, ही रोज मी अध्ययन वर्ग झाल्यानंतर तुम्हाला प्राचीमाताची 1-2 लिंक टाकतील, की जी क्विजची लिंक असेल, ज्याच्यावर जाऊन तुम्ही स्वतःला रजिस्टर करा परत आणि आणि रजिस्टर करून मग तुम्ही रोजच्या रोज तुम्ही अध्यायाचं जे काही प्रश्न असतील, त्या प्रत्येक अध्यायावर एक 10 प्रश्न सुमारे विचारलेले असतील. मग एक कुठेतरी उजळणी म्हणून तुम्ही त्या क्विजला सोडवू शकता. पुन्हा इथे कुठलीही बांधिलकी नाहीये. तुम्ही तुमच्या इच्छा असेल तर तुम्ही ती क्विज सोडवू शकता. पण जर तुम्हाला सर्वात शेवटी एक सर्टिफिकेट मिळवायची इच्छा असेल, की आपल्या संग्रही एक सर्टिफिकेट असावं, तर तुम्ही क्विज सोडवणं हे निश्चितच गरजेचं आहे. मग त्या क्विजवर तुम्ही काही सुरुवातीला कदाचित काही टेक्निकल इश्यूज येतील, पण तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला कुठलेही काही प्रॉब्लेम आले, तर मी प्राची माताजी निश्चित तुम्हाला त्याच्यातनं जे काही मार्ग सांगता येतील, ते नक्की सांगू. आमच्या टेक्निकल टीमपर्यंत आम्ही पोहोचतो आणि त्या गोष्टी निश्चितपणे स्ट्रीमलाईन केल्या जातात, म्हणजे व्यवस्थितपणे हँडल केल्या जातात. काही इंग्लिश शब्द येतील, मला क्षमस्व, पण तरी पण प्रयत्न हा आहे, की कुठेतरी सगळं सुरळीतपणे चालू असावं. पण कुठलेही छोट्या-छोट्या जर काही प्रॉब्लेम्स आले, तर निश्चित समजून घ्या, कारण टेक्निकल गोष्टी या आपल्या हातात नसतात. पण निश्चित त्याच्यातनं मार्ग काढला जाईल. मग ह्या सगळ्यावर रजिस्टर केले, त्याचप्रमाणे क्विजवर पण तुम्हाला करायला लागेल. मग क्विज नंतर सर्वात शेवटी आणि अत्यंत महत्वाचा एक सुंदर असा संकल्प आपण घेऊया. मी सगळ्यात सुरुवातीला प्रार्थना म्हटलीये. ती प्रार्थना तुमच्यापर्यंत पोहोचली जाणार आहे. ती प्रार्थना म्हणजे कुठेतरी या अंधकारामधून हा एक उजेड येतोय आणि ही जी तिरीप आहे, ही मला भगवद्गीतेचा उपदेश सांगतेय. या गुरूंमार्फत हा उपदेश आपल्यापर्यंत पोहोचतोय आणि म्हणून आपण एक सुंदर असा संकल्प प्रत्येकाने, मी अनम्यूट करणं खूप कठीण आहे प्रत्येकाला, पण प्रत्येकाने हा मनाशी संकल्प करावा. माझ्याबरोबर तो संकल्प मनामध्ये म्हणावा, की मी जे काही याचं ट्रान्सलेशन मराठीमध्ये करतेय, तो संकल्प मनामध्ये करावा आणि ज्यांना या 18 दिवसाच्या या यज्ञामध्ये, 18 दिवसाच्या या उपक्रमामध्ये सातत्याने उपस्थित राहायचंय, त्यांनी ह्या संकल्पाला निश्चित जागरूक राहावं आणि त्याप्रमाणे त्याचं पालन करावं. मी हा 18 दिवसांचा भगवद्गीतेचा अध्ययन वर्ग कुठलाही खंड न करता प्रत्येक दिवशी व्यवस्थित उपस्थित राहून मी प्रत्येक दिवशी अध्ययन वर्गाला उपस्थित राहीन. हा संकल्प श्री श्री राधा गोविंद आणि श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने मी घेत आहे. आणि हा संकल्प घेऊन प्रत्येकाने 3 वेळा माझ्याबरोबर महामंत्र म्हणा. मी सगळ्यांना अनम्यूट करते, पाहिजे तर तुम्ही अनम्यूट होऊ शकता. मी सगळ्यांना अनम्यूट करते. अनम्यूट व्हा, माझ्याबरोबर हरे कृष्णाचा महामंत्र म्हणा आणि तो संकल्प घ्या. सगळे अनम्यूट झालेले आहेत. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे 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 कृष्ण. सगळ्यांना धन्यवाद. हरे कृष्ण. मी सगळ्यांना म्यूट करतेय परत. क्षमस्व. परत क्लास झाल्यानंतर मी अनम्यूट करेन. हरे कृष्ण सगळ्यांना. आणि मग त्याच्यानंतर काही प्रश्न जे तुमच्या मनामध्ये असतील, तर हे कॉमन प्रश्न आहेत. ते कॉमन प्रश्न मी थोडेसे पटकन एक 5 मिनिटात हाताळते, कारण आपल्याला पुढच्या आजच्या दिवशीच, कारण खूप याच्यावर वेळ घालवण्या इतकं खूप नाही. जे महत्वाचे मुद्दे आहेत ते मी सगळे तुम्हाला सांगितले आणि त्याच्याही वर तुम्हाला निश्चित मनात प्रश्न असतील, तर ती प्रश्न तुम्ही मला नक्की विचारा क्लास नंतर. हे सर्टिफिकेटचा एक फॉर्मॅट आहे. अशा प्रकारचं सर्टिफिकेट तुम्हाला 18 दिवसानंतर मिळणार आहे, जेव्हा तुम्ही अध्ययन वर्ग पूर्णपणे सातत्याने उपस्थित राहाल आणि त्या अध्ययन वर्गाच्या जी क्विझेस असतील त्या सोडवाल. मग ते प्रत्येक दिवशीच ती क्विज सोडवली पाहिजे अशी बांधिलकी नाहीये. तुम्ही त्या 18 दिवसाचं पूर्ण होईपर्यंत आणि त्याच्यानंतरही 1-2 दिवस ग्रेस दिले जातात. त्या 1-2 दिवसामध्ये तुम्ही त्या क्विझेस पूर्ण करायच्या आहेत. मग तुम्हाला अशा प्रकारचं नामनिष्ठ प्रभूजींच्या स्वाक्षरीचं असं सर्टिफिकेट तुम्हाला दिलं जातं. कुठल्याही प्रकारची तुम्हाला डिफिकल्टी येणार नाहीये. तुम्हाला संस्कृत आलं पाहिजे, मग तुम्हाला
झूम विषयी काही माहिती नसेल तरी तुम्हाला सगळी माहिती पुरवली जाईल. आम्ही सतत संपर्कात असू. मी, प्राची माताजी आम्ही संपर्कात आहोत. कुठल्याही प्रकारचं टेक्निकल किंवा कुठल्याही प्रकारची काही माहिती हवी असेल, तर तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचवली जाईल. मग तुम्हाला अ, आधी कुठलेही आध्यात्मिक काही ज्ञान नसेल किंवा काही वाचन नसेल, बऱ्याच जणांचा विश्वासावर मग आपण या मार्गावरती आलेलो आहोत. परंतु कुठेतरी अजून मनामध्ये बऱ्याच शंका असा शब्द मी म्हणीन आत्ता, कारण कुठेतरी अजून बराच तो टप्पा गाठायचा आहे पुढचा आणि म्हणूनच त्या शंका निश्चित दूर होणार आहेत. परंतु त्याविषयी कुठलीही शंका आत्ता कुठली बाळगू नका, की मला आध्यात्मिक कुठलंही ज्ञान नाही आणि मी भगवद्गीता कशी शिकेन, तर काहीही कठीण नाहीये. कुठल्याही प्रकारचं आध्यात्मिक वाचन नसेल, कुठल्याही प्रकारच्या संस्कृतचा अभ्यास नसेल, म्हणजे संस्कृत भाषेचा रादर अभ्यास नसला, तरीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचं त्याच्यातनं काहीही अडचण येणार नाहीये. तुम्ही अगदी व्यवस्थितपणे भगवद्गीता शिकू शकाल. कारण त्या ज्या स्लाइड्स बनवलेल्या आहेत, मी म्हटलं तसं नामनिष्ठ प्रभूजींनी आणि मग त्याच्यानंतर त्या स्लाइड्स अगदी सुरुवातीला वापरल्या गेल्या. त्यानंतर आम्ही त्या प्रत्येक जी मराठी, इंग्लिश, हिंदी, त्यानंतर मल्याळम, तमिळ, कन्नडा, तेलुगू अशा ज्या भाषा त्या प्रत्येकाने त्याला ट्रान्सलेट केलेल्या आपापल्या भाषांमध्ये आणि मग त्या भाषांमध्ये त्याला ट्रान्सलेट केल्यामुळे तुमच्यापर्यंत त्या बोलतात तुमच्याशी स्लाइड्स लिटरली आणि मग जे काही ते संवाद आहेत ते मी तुमच्यापर्यंत निश्चित समजावून सांगणार आहे, पोहोचवणार आहे. मग कॅन आय लिव्ह इन बिटवीन का? तुम्ही सोडायचा प्रयत्न करू नका. मध्येच बाय-बाय करू नका. तुम्हाला कळली नाहीये म्हणून तर बिलकुल करू नका. कारण हे बघा, काही अध्याय लहान आहेत, काही सोपे आहेत कळायला, काही थोडेसे कठीण आहेत. कठीण म्हणणार नाही मी, पण जर तितकं स्वतःला तुम्ही त्याच्यामध्ये झोकून दिलं आणि जर पहिल्या अध्यायापासून तुम्ही व्यवस्थित ऐकलत, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं अडचण येणार नाहीये. पण तिथे सातत्य आवश्यक आहे. मग तिसरा, चौथ्या नंतर आता जाऊ दे, मला काही कळत नाहीये, असं सोडू नका, गिव्ह करू नका. हे परत-परत सांगण्याचा उद्देश हा, की जर ते ज्ञान घ्यायला हे जे काही तुम्ही 74-75 लोकं मला आज दिसतायत, मला खरोखर आनंद होईल, की 18 दिवसापर्यंत ही 74 लोकं माझ्याबरोबर असतील. खरोखर आनंद होईल. कारण ते ज्ञान मी तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण फक्त मी जसं म्हटलं, की प्रत्येक श्लोक मी घेऊ शकणार नाही. पण त्याचं सार तुमच्यापर्यंत, त्याचा मतितार्थ तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचणार आहे. कुठेतरी मध्येच अध्ययन वर्ग सोडून जाऊ नका. ही प्रांजळ विनंती वजा सूचना आहे तुम्हाला. मग कशाप्रकारे तुम्ही Zoom चॅटवर असाल, जसं मी आधी सांगितलं, कुठल्याही प्रकारचं Zoomचं सुद्धा नॉलेज नसेल, मग Zoom नावाचं ॲप तुम्ही डाउनलोड करा. आजही बरीच जण येऊ शकली नसतील, तर त्यांना आपल्या या ग्रुपवरती सगळं सांगितलं जाईल, की Zoom ॲप डाउनलोड करा. त्या Zoom लिंकच्या माध्यमातून आपण हा वर्ग घेतो आहोत. कुठल्याही प्रकारचे रिस्ट्रिक्शन्स नाहीयेत तुम्हाला कोर्स अटेंड करायला. कोणत्याही प्रकारचे, कोणत्याही धर्माचे लोक, मग जसं कृष्ण भगवंत हे सूर्यासारखे आहेत हो. सूर्य कुठे हिंदू आहे का, मुस्लिम आहे का, ख्रिश्चन आहे का, ईसाई आहे, कुठलंच नाहीये. तर ख्रिश्चन आहे का, कुठल्याही प्रकारच्या वेगवेगळ्या धर्मांचे आहेत, असं कुठलंही नाहीये. काय हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई असा कुठलाही भेदभाव नाहीये. कुठल्याही प्रकारच्या संस्कृतीला इथे खजिना खुला केलेला आहे आणि कोणीही हे ज्ञान आत्मसात करायला घेऊ शकता. कुठल्याही प्रकारच्या क्वालिफिकेशनची गरज नाहीये. मनामध्ये श्रद्धा हवी आहे फक्त. कारण मला भगवद्गीता शिकायची आहे, एवढं एकच जर मनामध्ये ध्येय असेल, तर कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाहीये आणि म्हणून इथे मी आपला उद्घाटन दिवसाची स्लाईड संपवतेय. आपण पुढे जातोय आणि मी तुम्हाला पहिला अध्याय तुमचा सुरू करणार आहे. हरे कृष्ण सगळ्यांना परत एकदा. मला एक 2 मिनिटं ब्रेक द्या फक्त. ठीक आहे? फार वेळ नाही. आपण सुरुवात करतोय लगेचच. तर पहिला अध्याय आहे आपला आज. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतोय.
18 दिवसात भगवद्गीता समजून घ्या या इस्कॉन मँगलोरच्या उपक्रमाला सुरुवात करतोय. प्रभुपादांविषयी आपण जाणलेल्या इस्कॉनचे संस्थापक बऱ्याच त्या स्लाइड्स पहिल्या अध्यायामध्ये रिपीट असतील, तर त्याविषयी मी पुढे जातीये कारण याविषयी माहिती मी तुम्हाला आधीच दिलेली आहे मगाशी, त्यामुळे त्याच्यावर मी पुन्हा रिपीट करणार नाही. मग भगवद्गीता एक महाकाव्य आहे. जसं मी म्हटलं की एक आध्यात्मिक डिक्शनरी, शब्दकोश मानला जातो अनेक नेत्यांसाठी. जसं महात्मा गांधी ज्यांनी गीतेचं चिंतन करतात रोज नवीन नवीन जितके वेळा, मग असं सांगितलंय प्रभुपादांनी सांगितलंय की भगवद्गीता प्रत्येक वेळी जेवढी वाचाल ती प्रत्येक वेळी तुम्हाला नवीन नवीन अँगलनी आणि नवीन दृष्टिकोनातून तुम्ही त्याचा विचार करता. आणि म्हणूनच आईन्स्टाईन सारखे शास्त्रज्ञ सुद्धा म्हणतात की जेव्हा मी भगवद्गीता वाचतो तेव्हा देवाने हे विश्व कसं निर्माण केलंय याचं चिंतन करतो आणि बाकी सर्व काही गोष्टी अनावश्यक वाटतात, की ज्या भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं हे की जिथे थोर सायंटिस्ट, मग जे शास्त्रज्ञ आहेत, मग अनेक डॉक्टर्स, मग या उपक्रमामध्ये सुद्धा कितीतरी डॉक्टर्स, कितीतरी त्याच आपल्या क्षेत्रामध्ये पुढे नावाजलेली लोक सुद्धा, कारण हे जे ज्ञान आहे हे ज्ञान भगवंताला जाणून घ्यायचंय. हो, आणि मग भगवंतांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक, मग या ज्या ज्ञानाचे टप्पे आपल्याला जाणायचे आहेत, मग त्या ज्ञानाच्या टप्प्यांना म्हणजेच त्या अध्यायांचं कसं वर्गीकरण केलेलं आहे, कशा प्रकारे मग त्या योगांना आपल्याला जाणायचं हे आपण जाणणार आहोत. मगाशीची पुन्हा स्लाइड आहे की स्त्रोत आणि प्राप्तिकर्ता यांच्यातल्या संपर्काच्या अभावामुळे कुठेतरी जर हे खंडित झालं तर ते पूर्ण ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचत नाही. पण कृष्णाचा संदेश शिष्याच्या उत्तराधिकाराच्या अखंड साखळीतून आलेला आहे. हेच या भगवद्गीता जशी आहे तशी, म्हणून ती म्हटलंय जशी आहे तशी, कारण त्या अखंड साखळीतून हा उपदेश आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि म्हणूनच भगवंत आणि अर्जुनामधला हा संवाद तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि तुम्हाला पुढच्या टप्प्यांवर तयारी करण्यासाठी, की जेणेकरून तुम्ही तुमचा प्रवास असाच चालू ठेवावा. आध्यात्मिक प्रवास, ज्यांना या आध्यात्मिक टप्प्यांवरती बरंच ज्ञान घ्यायचंय त्यांनी आपला प्रवास असाच पुढे चालू ठेवावा. मग गीतेमध्ये 700 श्लोक आहेत पूर्णपणे. त्याच्यापैकी 575 श्लोक हे भगवंतांच्या मुखी आहेत, 83 श्लोक हे अर्जुनाच्या मुखी आहेत. संजय, जिथे संजय पिक्चर मध्ये येतात बघा, की संजयाबद्दल जो उल्लेख केलेला आहे, मग हे संजय कोण आहेत, मग कुठेतरी थोडीशी त्याची बॅकग्राऊंड म्हणजे कुठेतरी मग महाभारताविषयी आपण ज्या, हे युद्ध झालं हे कौरव पांडवांमध्ये झालेलं आहे आणि या कौरवांचे वडील हे धृतराष्ट्र आणि पांडवांचे वडील पंडू. हा पंडू राजाच्या निधनानंतर पांडवांना सुद्धा धृतराष्ट्रांनी सांभाळलेला आहे. परंतु किती कपटी स्वभाव होता आणि कशा प्रकारचा द्वेषी स्वभाव होता, कारण ज्या दुर्योधनाला, जो कौरवांचा, जो धृतराष्ट्राचा मुलगा, की जिथे मग या महाभारताच्या युद्धाला कुठेतरी सुरुवात होऊ नये म्हणून प्रत्यक्ष भगवंतांनी तिथे मध्यस्थी केलेली होती, शांतीदूत म्हणून गेलेले होते. परंतु विनाश काले विपरीत बुद्धी, अशी ती दुर्योधनाची अवस्था होती आणि ज्या दुर्योधनाला आपण आज बघणार आहोत. आणि म्हणूनच त्या महाभारताचा कुठेतरी थोडासा आढावा घेण्यासाठी म्हणून हे युद्ध झालेलं आहे आणि हे युद्धाची ठिणगी तेव्हाच पडली की जिथे दुर्योधनाने सुईच्या टोका एवढं सुद्धा राज्य आम्ही पांडवांना देणार नाही आणि म्हणून युद्ध हे झालंच पाहिजे. तिथे त्यांना युद्ध कुठेतरी व्हायलाच हवं होतं असं त्या दुर्योधनाच्या मनात होतं. मग ज्या धृतराष्ट्र जो जन्मांध होता, त्या धृतराष्ट्राला ते राज्य हे फक्त त्याला सांभाळण्यासाठी दिलेलं होतं आणि पांडव जेव्हा पूर्णपणे सक्षम होतील आणि पूर्णपणे जेव्हा त्यांना कळायला लागेल 18 वर्षानंतर आणि जे काही ते जेव्हा ते राज्य सांभाळण्याच्या परिस्थितीत असतील तेव्हा त्यांचं राज्य त्यांना परत दिलं जावं. परंतु कुठेतरी ही गोष्ट मान्य झाली नाही. ज्या कपटी आणि द्वेषी स्वभावामुळे मग हे युद्ध पुकारलं गेलं आणि जे जन्मांध होते धृतराष्ट्र, व्यास मुनींनी त्यांना कुठेतरी ही दूरदृष्टी, ही दिव्य दृष्टी देऊ केलेली होती आणि जे काही कुरुक्षेत्रावरती युद्ध होणार होतं, एक मिनिट, मग जे युद्ध होणार होतं त्या युद्धाचा अगदी प्रत्यक्ष आढावा त्यांच्यापर्यंत पोहोचावा. पण जिथे धृतराष्ट्रांनी सांगितलं की ती दिव्य दृष्टी घेऊन मी काय करणार आहे, जिथे मी जन्मांध आहे तिथे मी माझ्या मुलांना बघितलं देखील नाही, मी त्यांना कसं ओळखणार आहे, ते बघून मला काय कळणार आहे. तेव्हा त्यांचे सचिव संजय, त्यांना ही दिव्य दृष्टी व्यास मुनींनी दिलेली आहे आणि संजयांनी
कुरुक्षेत्रावरचा प्रसंग आणि प्रसंग अगदी यथोचित आपल्या राजापर्यंत पोहोचवलेला आहे. जसा आहे तसा त्यांनी वर्णन केलेलं आहे आपल्या राजाला आणि ते पूर्णपणे युद्धाचा तो प्रसंग त्यांच्या डोळ्यासमोर उभा केलेला आहे. आणि अंध असल्यामुळे त्यांना ते बघू शकत नसल्यामुळे संजयाच्या दृष्टीतून त्यांनी ते युद्ध बघितलेलं आहे. असे हे धृतराष्ट्र ज्यांच्या तोंडी हा एकच श्लोक आहे म्हणून संजयाच्या तोंडी 41 श्लोक आणि धृतराष्ट्राच्या तोंडी फक्त पहिला श्लोक जो आज आपण म्हणणार आहोत आणि ज्याविषयी जाणून घेणार आहोत. मग या भगवद्गीतेमध्ये काय जाणायचंय? भगवद्गीतेमध्ये आपल्याला ज्या विषयांबद्दल की ज्यांचा उल्लेख वारंवार प्रत्येक अध्यायामध्ये होणार आहे अशा कुठल्या 5 गोष्टी? तर ईश्वर, प्रत्यक्ष भगवंत, ईश्वर, जीव, जीव जे आपण आहोत, सजीव ज्यांच्यामध्ये जीव आहे असे जीव, प्रकृती, मग प्रकृती म्हणजे ही भौतिक प्रकृती ज्यामध्ये या मटेरियल वर्ल्ड सो कॉल्ड जे मटेरियल आणि सो कॉल्ड ही जी भौतिक प्रकृती आहे जी मायेने बांधली गेलेली अशी ही प्रकृती. काळ, काळ म्हणजे वेळ. मग वेळ म्हणजे मोबाईल मधली घड्याळ मधली नाही, त्या काळाविषयी सुद्धा भागवतामध्ये 3रा अख्खा स्कंद आहे की काळ म्हणजे काय. मग जो भगवंतांच्या सुदर्शन चक्रातला काळ आहे आणि जो आपल्याला 11व्या अध्यायामध्ये अजून सखोलपणे जाणता येणार आहे. आणि जे कर्म, मग कर्म म्हणजे आपले कर्म जे मनुष्य कर्म करतो रोजच्या रोज ज्या काही ऍक्टिव्हिटीज ज्या काही क्रियाकलाप केले जातात ते कर्म. आणि त्यापैकी मग जे खाली म्हटलंय की 1 ते 4 ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ हे अनंत काळापर्यंतच आहे, अनंत टिकणार आहे. परंतु हे जे कर्म आहे हे कर्म बदलतं आहे. या कर्माचीच सगळी गुंतागुंत जाणायची आपल्याला. हा कर्माचा खेळच न्यारा आहे आणि म्हणून हे कर्म हे तात्पुरतं आहे. कर्म हे अनंत टिकणारं नाही. त्याचं ते प्रकट होतोय त्याचा नाश आणि मग त्या कर्माचंच कशा प्रकारे आपण आधीच्या कर्माचे आणि मग ते जे काही प्रारब्ध आणि या शब्दांविषयी आपण पुढे जाऊन जाणणार आहोत, हे सगळं कुठेतरी त्या कर्माभोवती आहे. आणि या कर्माला आपण पुढे जाऊन बऱ्याच अध्यायांमध्ये त्याचा उल्लेख होणार आहे. ईश्वर, प्रत्यक्ष भगवंत ज्यांचा उल्लेख केलेला आहे, प्रकृती जी मायेच्या अधिष्ठानाखाली कुठेतरी त्या वेष्टनाखाली आहे, काम, क्रोध, लोभ या सगळ्याच्या नियंत्रणाखाली जी माया, ही मायेच्या खाली आहे प्रकृती. मग जे 84 लक्ष योनीतून गेलेले आहेत त्या प्रत्येक जीवाचं जे उल्लेख केला जाणार आहे ते जीव म्हणजे जीव आहे. काळ म्हणजे जसं मी म्हटलं की मग बी आर चोप्रांच्या महाभारतामध्ये काही काळापूर्वी काही वर्षांपूर्वी जे टीव्हीवर दाखवलं गेलं की मैं काल हूं, हा जो काळ आहे हा काळ प्रत्यक्ष भगवंतांच्या सुदर्शन चक्रातला काळ आहे की मग जो काळ प्रत्यक्ष भगवंत बनून आलेले होते आणि त्यांनी जे काही अर्जुनाला ज्ञान दिलेलं आहे त्या ज्ञानामध्ये आपल्याला हे सगळं जाणायला मिळणार आहे. मग हे कर्म जो मनुष्य क्रियाकलाप करतो, मग हे जे 4 दिलेले आहेत, मग हे जे पुण्यकर्म जे काही करतोय किंवा जे काही पाप कर्म, विकर्म या कर्माचे प्रकार पण आपल्याला जाणायचे आहेत. मग सकाम कर्म, निष्काम कर्म, विकर्म, अकर्म या सगळ्या गोष्टी जाणायच्या आहेत. मग इस्कॉनचे जे मुख्य 4 नियम आहेत, की मग तुम्ही मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, परस्त्रीशी संबंध ठेवू नका आणि जुगार खेळू नका. हे अत्यंत महत्वाचे काटेकोरपणे पाळले जाणारे नियम आहेत. कारण कुठेतरी ते ज्या ज्या नियम हे त्या विषयांशी आधारित आहे आणि म्हणून प्रभुपादांनी ते खूप सक्तीचे केलेले आहेत. कारण कुठेतरी मग ती स्वार्थी भावना आणि त्या स्वार्थामध्ये आणि मायेच्या आणि या ज्या सत्व, रज, तम या गुणांविषयी आपण पुढे जाऊन जाणणार आहोत. या सगळ्यांना जाणून घेऊन आपण या गोष्टी सखोलपणे जाणून घेऊ. अर्जुनाचा भ्रमनिरास आणि भ्रमाचं स्वरूप ही कृष्णाची मांडणी समजली पाहिजे. मग या भगवद्गीतेची पार्श्वभूमी मी जी तुम्हाला महाभारत थोडंसं सांगितलं आणि मग त्याच्यानंतर ज्या अध्यायाला सुरुवात घेतेय की भगवद्गीता ही कुरुक्षेत्रावरती रथाच्या मधोमध त्या युद्धाच्या मधोमध रथ नेला गेला आणि युद्धाच्या ठिकाणीच 45 मिनिट ही भगवद्गीता भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेली आहे. हा उपदेश देण्यासाठी भगवंत अर्जुनाला कुठेही कॉन्फरन्स रूम मध्ये कुठेतरी वेगळ्या ठिकाणी नाही घेऊन गेले हो, तिथे प्रत्यक्ष संघर्षाच्या ठिकाणीच भगवद्गीता सांगितली गेली. मग जो अर्जुन जो नरनारायणापैकी एक नर आहे, जो कुंतीचा पुत्र आहे, ज्यांनी
द्रौपदीचा स्वयंवर जिंकलेला आहे आणि जो ज्यांनी पशुपशास्त्र जिंकलेलं आहे असा अर्जुन कुठेतरी विषाद झालेला आहे. पहिला अध्याय सांगतोय अर्जुन विषाद झालाय. का विषाद झालाय? का भ्रमनिराश झालाय? कारण ही भगवंतांची योजना आहे हो. अर्जुन जर विषादच झाला नसता, अर्जुन जर कन्फ्युजच झाला नसता, जर गोंधळला नसता, तर ही भगवद्गीता भगवंतांनी का सांगितली असती हो? आणि म्हणूनच भगवद्गीतेचा पहिला श्रोता जरी अर्जुन असला तरी हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलंय. मग या कलियुगामध्ये या या भौतिक जगामध्ये आज ठरवलं तरी बाजूला भगवंत येऊन त्यांनी उपदेश केला तरी आपली इंद्रिय तितकी सदोष आहेत हो, की आपण भगवंतांना ओळखू देखील शकणार नाही. आणि म्हणूनच मग प्रत्यक्ष कलियुगामध्ये मग जिथे द्वापार युगामध्ये 5,500 वर्षांपूर्वी ही अर्जुनाला सांगितलेली भगवद्गीता ही भगवंतांनी ज्ञान म्हणून प्रत्यक्ष भगवंत नाही तर भगवद्गीतेच्या माध्यमातून हे ज्ञान प्रत्येक सामान्य माणसांपर्यंत पोहोचवलं गेलेलं आहे. आणि मग हा असमंजसपणा आपल्याला जाणायचा आहे. का अर्जुन असमंजस झाला? का विषाद झाला? कारण मग स्वतःचे आप्त जिथे अर्जुन एक निर्मळ असा सत्पुरुष होता आणि जो एक उत्तम भक्त आणि भगवंतांचा प्रिय सखा होता. बघा कृष्णाने दोन्ही सैन्यांच्या मध्ये, कारण जिथे अर्जुनाने बोलून दाखवलं की भगवंता मला माझ्या नातेवाईकांना बघायचंय आणि मग नातेवाईकांना बघायचं आणि तू रथ सैन्याच्या मधोमध घेऊन चल, ही जेव्हा विनंती अर्जुनाने केलेली आहे तेव्हा रथ अशा ठिकाणी भगवंतांनी जाऊन उभा केलेला आहे. मग ते भगवंतच हो. जी योजना भगवंतांचीच आहे तिथे अशा ठिकाणी तो भगवंतांनी उभा केला ठेवून की ही भगवंतांचीच कृपा म्हणून हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे हो. क्षमस्व असण्याचा उद्देश हा की ते भगवंत आहेत आणि त्यांनी अशा प्रकारे तो रथ उभा केला की अर्जुनाला समोर आपले आजोबा दिसतायत, आपले गुरु दिसतायत, की मी कसं युद्ध करू, माझ्या आजोबांशी, माझ्या आप्तांशी, माझ्याच भावंडांशी मी कसा लढू. आणि म्हणूनच तो कृष्णांना शरण गेला आणि भगवत गीता बोलली गेली. कारण जिथे कुठेतरी शस्त्र ठेवून दिलेली आहेत त्यांनी. आणि म्हणून हा भगवद्गीतेचा प्रवास हा टप्प्याटप्प्याने सुरू झालेला आहे. या गीता महात्म्याविषयी कुठेतरी ही गीता म्हणजे काय आहे, मग ही उपनिषद म्हणजे काय आहेत, तर गाय आहेत की उपनिषद गायीप्रमाणे आहेत. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदना पार्थो वत्सः सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. मग या गायींचं दोहन कोणी केलंय हो? प्रत्यक्ष भगवंतांनी केलंय. आणि म्हणूनच हे दोहन करून जे दूध देणारे आहेत ते प्रत्यक्ष भगवंत नंदाचे पुत्र आहेत. आणि अर्जुन जे वासरू आहे, कारण पहिलं जे काही पहिला श्रोता जसं आपण म्हटलं तसं पहिलं दुग्धपान ज्या वासरांनी केलेलं आहे ते अर्जुन आहे. परंतु हे जे अमृतमयी असं दूध आहे ते प्रत्येकापर्यंत या भक्तापर्यंत भाग्यवान भक्त या अमृताचं सेवन करू शकतात आणि या गीतेचा ज्ञान आत्मसात करू शकतात आणि त्या अमृताचा आस्वाद घेऊ शकतात. जे अस्तिक बुद्धीचे आहेत, जे भक्त आहेत तेच या ज्ञानाला आत्मसात करू शकतात, म्हणजे या अमृताचं सेवन करू शकतात. मग या अर्जुन विषाद योगामध्ये आपल्याला काय जाणायचंय, तर आपल्याला 3 चित्र दिसत आहेत बघा समोर. सांगा बरं मला चॅटमध्ये कोण कोण आहे बरं, हे सांगू शकाल? डाव्या कोपऱ्यात कोण आहे, मध्ये कोण आहे आणि उजव्या कोपऱ्यात कोण आहे? आवाज येतोय माझा किरण प्रभूजी व्यवस्थित? हो माताजी येतोय ना? कोणीतरी आवाज येत नाही म्हणाला, मला वाटतं. मग कोण सांगतंय, कोण दिसतंय बरं तुम्हाला? धृतराष्ट्र आहे, वसुधा माताजी अगदी बरोबर. त्यानंतर मध्ये कोण आहे? अर्जुन आहे, अगदी बरोबर सरस्वती माताजी. आणि सगळ्यात खालती कोण आहे उजव्या बाजूला? दुर्योधन, बरोबर. स्पेलिंग थोडंसं पण अगदी कळलेलं आहे. खूप सुंदर. सगळे माताजी आणि प्रभूजी सगळ्यांना धन्यवाद. असा संवाद साधा खूप आनंद आहे. छोटे छोटेसे आपण या संवादातून एकमेकांशी जोडले जातोय. जसं मी म्हटलंय कुटुंब आहे आपलं हे आणि म्हणूनच हा संवाद खूप महत्वाचा आहे.
आणि म्हणून या पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला या 3 महत्वाच्या व्यक्तींच्या प्रतिक्रिया बघायच्या. बघा, एकाच दृश्यावरती, काळजी घ्या जरा प्लीज, कोणाचा आवाज येतोय मला. तर म्हणून एकाच दृश्यावरती बघा, जी युद्ध सदृश अशी जी परिस्थिती आणि युद्धाला सुरुवात होणार आहे, अशा त्या कुरुक्षेत्रावरती या 3 महत्वाच्या व्यक्ती ज्या आहेत त्यांच्या प्रतिक्रियांविषयी आपल्याला आज जाणायचंय. मग दुर्योधनाच्या मनात काय आहे, अर्जुनाच्या मनात काय आहे आणि धृतराष्ट्राच्या मनातली भावना काय आहे ती आपल्याला पहिल्याच श्लोकामध्ये समजणार आहे. पहिलाच श्लोक धृतराष्ट्रांच्या तोंडी आहे. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामकः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. बघा, श्लोकामध्ये सगळं दडलंय हो. जे काही आहे त्या मतितार्थ जो आहे पहिल्या अध्यायाचा तो सगळा दडलेला आहे. आणि म्हणूनच मग प्रभुपादांनी लिहिलंय की कुठेतरी हे जे धर्मक्षेत्र, दूध ओतू घालवणं, हे कुठेतरी शुभ मानलं जातं आपल्या प्रथेमध्ये. आणि ज्या पारंपरिक परंपरा आहेत त्यामध्ये जेव्हा आपण रथसप्तमीला दूध ओतू घालवतो आणि बऱ्याच वेळेला आपण जेव्हा शुभ गोष्टी करायच्या असतात, एखाद्या नवीन वास्तूमध्ये राहायला जायचो तेव्हा त्या वास्तूमध्ये ते दूध ओतू घालवलं जातं कुठेतरी धार्मिक विधी करण्याच्या वेळेला. आणि म्हणूनच त्याला ते पावित्र्य निर्माण झालेले आहे. तसं हे जे कुरुक्षेत्र आहे हे धर्मक्षेत्रासारखं, हे धर्मक्षेत्र हे पवित्र स्थळ आहे. पण या पवित्र स्थळावरती बघा, कुठेतरी त्या धृतराष्ट्राच्या मनात कपटी आणि द्वेषी भावना काय करतीये बघा, की ज्या भावाच्या पुत्रांना आपण आपल्या पुत्रा समान मानलं पाहिजे, तिथे कुठेतरी दुधामध्ये लिंबू पिळल्याप्रमाणे त्यांना वेगळं केलंय हो. मामकः पांडवाश्चैव, की माझे पुत्र आणि पांडवांचे, पंडूचे पुत्र म्हणजे पांडव. मग धर्मक्षेत्रासारख्या ठिकाणी कुरुक्षेत्रावर की माझे पुत्र आणि पंडूचे पुत्र किम कुर्वत, काय करतायत अहो, हा प्रश्न आलाच का मनामध्ये? जिथे रसगुल्ल्याची डिश तुमच्या समोर ठेवली तर कोणी खाणारच नव्हते. मग युद्ध ठिकाणी युद्ध नाही होणार तर काय होणार, पण मनातली भावना काय? जर इथे बघितलं तर बघा कसं मनामध्ये कुठे कपटी, द्वेषी आणि किती भय निर्माण झालंय, की माझ्या मुलांचं काय होणार, माझी मुलं जिंकतील की नाही. कारण धर्मक्षेत्रासारखं पवित्र ठिकाणी त्याला माहिती होतं की पांडव किती बलशाली आणि पवित्र निर्मळ मनाचे आहेत. आणि म्हणून अशा निर्मळ मनाच्या पांडवांचं कुठेतरी मनपरिवर्तन तर होणार नाही धर्मक्षेत्रावर, कुठेतरी युद्ध टळणार तर नाही, युद्ध होणार की नाही, मग काय होणार आहे? आणि म्हणून संजयाला प्रश्न विचारला जातोय किम पूर्वत. इथेच ही प्रतिक्रिया कळतीये धृतराष्ट्राची, की मग त्याच्यामध्ये कुठेतरी भेदभाव मानून ते युद्ध व्हावं इतकी कुठेतरी द्वेषी भावना. कारण जसं वडील तसं मुलगा हो, आणि तो मुलगाही आपल्याला दिसतोय समोर. आणि हा दुर्योधनाचा भाव आहे चेहऱ्यावरचा. म्हणून ज्या धृतराष्ट्राची भावना बघितली, आता दुर्योधनाची भावना बघतोय. मग ते काय म्हणतायत बघा. हरे कृष्ण किरण प्रभूजी. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे नुकतेच अज्ञातवासामधून आणि नुकतेच त्या वनवासामधून आलेले हे पांडव इतके सुंदर प्रकारे कशी रचना करू शकतात, हा प्रश्न दुर्योधन विचारतोय आपल्या गुरूंना. द्रोणाचार्य जे कौरवांचेही गुरु होते आणि पांडवांचे, आणि त्याच द्रोणाचार्यांनी धृष्टद्युम्नाला सुद्धा तयार केलेलं होतं आणि ते शिक्षण दिलेलं होतं. ती निपुणता त्याच्यामध्येही होती. का? कारण त्यांनी कुठल्याही प्रकारचा
भेदभाव केलेला नव्हता. जो द्रुपद राजा कुठेतरी त्यांच्यामध्ये वैर होतं, परंतु कुठलंही ते वैर आड न आणता द्रोणाचार्यांनी एका उत्तम गुरुप्रमाणे प्रत्येकाला त्या त्या गोष्टीचं ज्ञान दिलेलं आहे आणि निपुण केलेलं आहे. त्या शस्त्रविद्येमध्ये निपुण केलेलं आहे आणि त्या सगळ्यांचा परिणाम आज द्रोणाचार्यांना विचारतायत की बघा तुमच्या शिष्याने कशा प्रकारे ही रचना केली आहे की ज्याची अपेक्षा दुर्योधनाने केलेली नव्हती. आणि मग कुठेतरी मनामध्ये भीती आहे बघा कशी आश्चर्यपूर्वक भीती मनात दिसते की काय होणार आमचं. कारण ज्या दुर्योधनाला जेव्हा शांतीदूत म्हणून कृष्ण गेले होते दुर्योधनाकडे, परंतु त्या विनाशकाले विपरीत बुद्धी असलेल्या मूर्ख माणसाला हे युद्ध हवं होतं. आणि त्याही नंतर जेव्हा युद्धाच्या आधी भगवंत आपल्या दालनामध्ये आराम करत असताना अर्जुन गेलेला आहे त्यांच्या दालनामध्ये. सुरुवातीला अर्जुनाने बघितलं भगवंत पहुडलेले आहेत, विश्रांती घेत आहेत. त्यावेळेला अर्जुन जाऊन त्यांच्या पायाशी बसून त्यांचे पाय चेपत राहिला. त्यानंतर दुर्योधन आला आणि म्हणाला, अरे हा काय पायाशी बसलेला आहे. बघा त्याचीच किंमत त्यांनी केली, पण मन काय हो, त्याच्या बुद्धीची कीव करावी अशी त्याची बुद्धी त्यावेळची. आणि स्वतः जाऊन मोठं भगवंतांच्या डोक्याशी जाऊन बसला. आणि मग जेव्हा भगवंतांना जाग आली तेव्हा मला सांगा हो, की मग जाग आल्यानंतर आपण आपलं लक्ष पहिल्यांदा कुठे जातं हो? डोक्याकडे जातं का पायाकडे जातं? कुठे बघतो आपण आधी? काही येतंय लक्षात बघा? थोडंसं सांगा. पायाकडे. अगदी बरोबर लीना माताजी, अगदी बरोबर ललित प्रभूजी. खूप छान, धन्यवाद. आणि म्हणूनच मग ते लक्ष पायाकडे गेलेलं आहे आणि त्यांनी अर्जुनाला विचारलं. मग पहिला प्रश्न अर्जुनाला विचारला गेला, की मग तुला मी या युद्धामध्ये युद्ध करणार नाहीये. आपल्याला अजून एक 5-10 मिनिटं आहेत. आजचा दोन्ही अध्याय घेतल्यामुळे एक 10 मिनिटं वरती जातील, पण रोज बरोबर 4:30ला आपला अध्याय कुठलीही घाई न करता संपवला जाईल. आज 2 अध्याय असल्यामुळे थोडेसे आपल्याला 10 मिनिटं ग्रेस लागतील. आणि मग आपण तुमच्या प्रश्नांना पण नक्कीच घेऊया. आज तेवढा वेळ मी पण ठेवलेला आहे. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे जेव्हा विचारलं जातं अर्जुनाला, की मग तुला मी या युद्धामध्ये युद्ध करणार नाहीये, मग तुला माझं सैन्य हवंय का मी हवा आहे? अहो जो अर्जुन प्रत्यक्ष भगवंतांचा प्रिय सखा आणि शिष्य असलेला तो कोण मागणार हो? प्रत्यक्ष भगवंत तुम्ही आम्हाला हवे आहात. तुम्ही माझ्या पक्षामध्ये मला हवे आहात. हे ऐकून त्या बुद्धीची कीव येईल असं ती जी बुद्धी आहे ज्या दुर्योधनाची, तो त्याला हसतो आणि म्हणतो, अरे तू काय मागून मागितलं? जी सेना विशाल मागायची सोडून तू जे युद्ध करणार नाही तशा कृष्णांना मागितलंय, की ज्याला त्याची कल्पना नव्हती हो, की जे भगवंत कोण आहेत याचीच कल्पना नव्हती ज्याला. त्याच्या बुद्धीवर हसणं नाही तर काय करायचं? मग भगवंत सुद्धा त्याच्या अ, जाणतायत की जिथे हा विनाशकाले विपरीत बुद्धी ज्याला काय म्हणतात ना स्वतःसाठीच जो खड्डा खणतोय. आणि मग अशा प्रकारे प्रत्यक्ष भगवंत अर्जुनाचं सारथ्य करताना आपल्याला दिसतायत. आणि म्हणूनच मग ही पांडव सेना जरी इतकी सेना असली तरी पांडवांची थोडी सेना असून सुद्धा कशा प्रकारे त्यांनी ही रचना केलेली आहे ही अद्भुत गोष्ट बघितल्यासारखी तो त्याच्या मनामध्ये कुठेतरी आश्चर्यजनक भीती निर्माण झालेली आहे दुर्योधनाच्या. अशा या भावना आहेत. मग याच्यापैकी अर्जुनाची भावना आपल्याला आता बघायची जिथे युद्धाला सुरुवात झालेली आहे. सघोषोधार्त राष्ट्राणां हृदयानि व्यदारयत नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. हा विविध प्रकारचा शंकर निनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्राची हृदय विदीर्ण झाली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग त्या धृतराष्ट्रपुत्र मात्र घाबरून गेले. कारण जिथे शंखनाद केला जातो की ज्या युद्धाला पुकारण्यासाठी अनेक मग सगळ्या मग भगवंतांनी स्वतःचा शंख, त्यानंतर अर्जुनानी शंख, त्यानंतर सगळ्या पांडवांनी, कौरवांनी, स्वतः पितामहांनी सगळ्या त्या शंखांचा निनादानी सगळं सगळं पृथ्वी अगदी दुमदुमून गेलेली आहे. परंतु ती कुठेतरी ऑस्पिशियस कुठेतरी शुभ घटना होती. पण ज्या धृतराष्ट्रांच्या मनामध्ये अधर्म होता, कपट होतं कपट, अशा या अधर्मी लोकांचं काय होणार आहे?
त्यांच्या मनात त्यांची हृदय विदीर्ण झालेली आहेत. कुठेतरी मनामध्ये भीतीने मन अशी कुठेतरी कोंदवल्यासारखी झाली की काय होणार आहे? अशा या धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झाली आहेत. परंतु जिथे धर्म, म्हणून मी अधर्म आणि धर्म इथे याचा कुठेतरी उल्लेख आणलेला आहे आणि म्हणूनच जिथे धर्म आहे, जिथे प्रत्यक्ष भगवंत सारथ्य करतायत अर्जुनाचं, जिथे प्रत्यक्ष ऋषिकेश आहेत, अशांचाच विजय हा निश्चित आहे. ज्या पहिल्याच अध्यायामध्ये आपल्याला या युद्धाच्या विजयाची कारणं दिसतायत. आणि कारणं कुणाच्या बाजूनी दिसतायत तर ज्या अर्जुनाच्या पक्षामध्ये बघा. आणि म्हणून ही कारणं समजून घ्या ज्या पहिल्याच अध्यायामध्ये. मग याचा उल्लेख वारंवार होणार आहे आणि आपल्याला निश्चित ते पूर्ण सखोलपणे करणार आहे. पण याचा जो उल्लेख आलेला आहे तो जाणून घ्या की मग ही कारणं, धर्माचं जे विजय होणार आहे त्याचं कारण म्हणजे धर्मक्षेत्र. पहिलं कारण धर्मक्षेत्र, ज्या पवित्र क्षेत्री हे युद्ध होत आहे. मग दिव्य रथ, जो रथ अग्नीने अर्जुनाला दिलेला आहे, त्या दिव्य रथाविषयी आपण जाणतोय. त्यानंतर कपिध्वज हा जो ध्वज आहे, ज्याच्यावरती हनुमंताचं चित्र आहे, ज्या त्रेता युगामध्ये प्रभू रामचंद्रांची ज्यांनी सेवा केलेली आहे, तोच सेवक या रथावरती सुद्धा याही युगामध्ये, द्वापार युगामध्ये आरूढ आहे. कारण तिथे कृष्ण म्हणजेच राम आहेत. हो, राम आणि कृष्ण काही वेगळे नाहीत. ज्या द्वापार युगामध्ये जे कृष्ण आहेत ते त्रेता युगामध्ये प्रभू रामचंद्र होते. आणि जिथे त्या हनुमंताने जिथे सेवा केलेली आहे तोच सेवक आज या रथावरती सुद्धा कपिध्वजाच्या माध्यमातून आपल्याला तिथे चिन्ह दिसतंय. असा हा कपिध्वज आहे. शंखांचा निनाद झालेला चौथं कारण, ज्या शंखांचं जे शुभ कारण आहे. त्यानंतर गांडीव, जे पशुपशास्त्र अर्जुनाने जिंकलेलं आहे. त्यक्त जीविता, प्रत्येक जीव अर्जुनाच्या बाजूने जो या धर्माला जिंकवण्यासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठी लढतोय, अशी प्रत्येक जीव त्यक्त जीविता. आणि तो जो दिवस होता ती मोक्षदा एकादशी. मग ज्या डिसेंबरमध्ये आपण गीता जयंती, ज्या दिवशी भगवद्गीता सांगितली गेली, तो दिवस म्हणजे मोक्षदा एकादशी होती. आणि मग जिथे प्रत्यक्ष भगवंत आहेत त्यांच्या पत्नी तिथे असणारच. जिथे त्यांचे पती तिथे पत्नी. आणि म्हणूनच ती भाग्यलक्ष्मीही तिथेच ज्यांचं अस्तित्व होतं. आणि त्या ऋषिकेश, जे सगळ्या इंद्रियांचे नियंत्रक आहेत आणि सगळ्या इंद्रियांचे स्वामी आहेत, असे प्रत्यक्ष ऋषिकेश त्या रथावर आरूढ होते. प्रत्यक्ष भगवंत त्या रथावरती आरूढ होते. अशी ही 9 कारणं तुम्हाला कदाचित ज्यांना क्विज सोडवायची असेल त्यांना ही 9 कारणं निश्चित विचारली जातील. पहिलं कारण धर्मक्षेत्र, दिव्य रथ, कपिध्वज, शंखनाद, गांडीव, धनुष्य, त्यक्त जीविता, मोक्षदा एकादशी, भाग्यलक्ष्मी आणि ऋषिकेश. अशी ही 9 कारणं म्हणजे विजयाची कारणं. आणि मग सगळ्यात शेवटी पण महत्वाचं, अगदी थोडक्यात आपण जे जाणणार आहोत त्याचा उद्या पुन्हा सगळा उल्लेख होणार आहे की जो अर्जुनाचं आपण इथे बघितलं की तिघांच्या प्रतिक्रियांमध्ये अर्जुनाचं काय झालेलं आहे. तर अर्जुनाच्या मनातले भाव बघा हो. त्या अर्जुनाच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत. असा हा अर्जुन प्रिय सखा आहे भगवंतांचा आणि प्रिय शिष्य आहे, जो आपल्या आप्तांशी लढू शकत नाही. म्हणून त्याच्या मनामध्ये जी कारणं निर्माण झालेली आहेत त्यांनी त्याच्या मनात विषाद, तो असमंजस झालेला आहे. त्यांनी तिथेच ठेवून दिलेली आहेत बघा शस्त्र. आणि शस्त्र ठेवून तो युद्ध करू इच्छित नाही. ती कारणं काय आहेत तर पहिलं कारण त्याच्या मनामध्ये करुणा आहे, दया आहे आपल्या आप्तांविषयी. त्याला हे युद्ध करण्यामध्ये कुठलाही आनंद वाटत नाहीये. हे युद्ध करणं म्हणजे त्याला पाप वाटतंय की जर हे युद्ध करताना मी माझ्या गुरूंना ठार मारलं, मी माझ्या आजोबांना मारलं, मी माझ्या आप्तांना, मी माझ्या भावंडांना मारलं तर ते पाप घडणार आहे माझ्याकडून. मग कुठेतरी जेव्हा या सगळ्याचा नाश होईल, मग जेव्हा हे त्यक्त जीव म्हणजे हे जीव मारले जातील तेव्हा त्यांच्या कुटुंबातल्या कौटुंबिक परंपरेच्या नाशाला मी कुठेतरी कारणीभूत असेल, असं कारण. आणि या सगळ्या कारणांनी अर्जुन कुठेतरी असमंजस झालेला आहे. कळत नाहीये मी युद्ध करावं की नाही. कारण धर्माचं कुठेतरी धर्मासाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी हे युद्ध करायचं तर आहे, पण या भावनांचं काय. मग या ज्या मनामध्ये निर्माण झालेल्या आहेत या भावनांमुळे कुठेतरी अर्जुन असमंजस झालेला आहे आणि तो असमंजसपणा त्याला पुढे जाऊ देत नाही. तिथेच कुठेतरी त्या असमंजसपणामुळे त्यांनी युद्ध करणं टाळलेलं आहे. त्याला युद्ध करायची इच्छा नाही. आणि म्हणूनच आज पहिल्या अध्यायामध्ये भगवंत काहीही बोलत नाहीयेत.
आपल्या शिष्याकडून सगळं जाणून घेतलेलं आहे आणि उद्या दुसऱ्या अध्यायापासून या ज्ञानाच्या सागराला सुरुवात होणार आहे, या ज्ञानाच्या खजिन्याला सुरुवात होणार आहे, की जिथे प्रत्येक कारणाला म्हणजे अर्जुनाच्या मनामधलं कारण आहे, त्या प्रत्येक कारणाला भगवंत समजावून सांगतायत, की तू कशा प्रकारे विचार केला पाहिजेस आणि भगवंत अर्जुनाची कशा प्रकारे मनोबल वाढवतायत, त्याचं दौर्बल्य घालवून कशा प्रकारे त्याच्या मनाचं मनोबल वाढवणार आहेत, हे आपल्याला उद्याच्या अध्यायापासून आपण सुरुवात करतो आहोत. ह्या ज्ञानाच्या उपदेशाला, भगवंतांच्या या उपदेशाला सुरुवात करणार आहोत. पहिल्या अध्यायामध्ये एका उत्तम गुरुप्रमाणे भगवंतांनी सगळं ऐकून घेतलंय. बघा, भगवद्गीता प्रत्येक गोष्ट तुम्हाला शिकवणार आहे, की जिथे संघर्षाच्या ठिकाणी भगवद्गीता सांगितली गेली, कुठेही इकडे तिकडे शांत जागी नेऊन नाही, की ज्या संघर्षाला आज तुम्ही आम्ही तोंड देतोय प्रत्येक दिवशी. आणि म्हणून हे ज्ञान का महत्वाचं आहे? कारण प्रत्येक दिवशी ज्या संघर्षाला जगी सर्व सुखी असा कोण आहे, ज्या रामदासांनी म्हटलेले, आणि म्हणूनच याचाच आधार आणि ज्या प्रत्येक सामान्य माणूस या जन्म मृत्यू जरा व्याधी, प्रभुपादांनी लिहिलंय की हे दुःखालयम आहे आणि या जन्म मृत्यू जरा व्याधीतून जो कोणी जातोय त्या प्रत्येकानी हा उपदेश ऐकला पाहिजे आणि म्हणून याने प्रत्येकाला त्या उपदेशाची गरज आहे. आणि म्हणून या उपदेशाचं ज्ञान आपल्याला उद्यापासून घ्यायचंय. या पहिल्या अध्यायामध्ये आपण किमकुर्वत ज्या धृतराष्ट्राला जाणलं की काय करतायत, की जिथे मनामध्ये भीती आहे, दुर्योधनातल्या मनाची आश्चर्यकारक भीती बघितली, मग शंख फुंकणं आणि आपण 9 कारणांना बघितलं विजयाच्या, की ज्याचा उल्लेख पहिल्याच अध्यायामध्ये, पण पुढे जाऊन कशा प्रकारे त्याचं उलगडतंय, एक एक गोष्ट कशी उलगडतीये या प्रकारे आपल्याला जाणायचंय. आणि मग अर्जुनाचं निरीक्षण काय आहे, अर्जुनाने रथ मधोमध भगवंतांना हाकायला सांगितलं आणि तिथे गेल्यानंतर अर्जुनाने निरीक्षण केल्यानंतर त्याची काय अवस्था झालेली आहे, त्या अवस्थेला आपण जाणलेलं आहे. तो असमंजसपणा आपण जाणलेला आहे आणि त्या असमंजसपणाला भगवंत कशा प्रकारे उद्देशून सांगतायत आणि उपदेश करून त्याचं दौर्बल्य घालवून मनोबल कसं वाढवणार आहे, हे आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये जाणायचंय. इति प्रथमोध्याय समाप्त. अध्याय इथे संपलेला आहे पहिला. कुणालाही काही मनात प्रश्न असतील तर सांगा. मी शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंगही थांबवते.